मग नवविध भक्तीच्या भगवंतांनी सेवा सांगितलेल्याच आहेत. जी नवविध भक्ती आपण बघितली की मग श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, वंदनम, पाद्य पूजनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम. ह्या सगळ्या भक्तीच्या नवविध भक्तीच्या सेवा आहेत. आणि मग भक्तीचे टप्पे कुठले बघितले तर आपण सर्वात पहिला आणि महत्वाचा टप्पा म्हणजे श्रद्धा. आणि मग या श्रद्धा, साधू संघ, ही श्रद्धा कशी वाढवायची की मग साधू संघाने मग भजन क्रिया आणि मग अनर्थ निवृत्ती, रुची, निष्ठा, कृष्णाबद्दल आसक्ती, ती आसक्ती आणि पुढे मग भावभक्ती आणि प्रेमभक्ती, असे हे 9 टप्पे भक्तीचे आपण बघितलेले आहेत. प्रत्यक्ष भक्तीला मग ज्या बिल्वमंगल ठाकूरांची मी गोष्ट सांगितली की कशा प्रकारे मग भक्तीच्या मार्गावरती असताना जर इंद्रियांनी काहीतरी अडथळा निर्माण केला तर त्या इंद्रियांचा अडथळा सुद्धा डोळ्यात पीन घालून डोळे काढून टाकले. कारण मला कुठेतरी इंद्रिय मध्ये येत आहेत, माझ्या या मार्गावरती जाण्यासाठी, आध्यात्मिक मार्गावरती कुठेतरी अडथळे बनतायत, ब्लॉकर्स बनतायत, म्हणून त्या इंद्रियांनाच काढून टाकलं. इतकं हे खूप कठीण आहे हो. म्हणजे इतकी ही शुद्ध भक्तच करू शकतात. एक मिनिट हा. आणि एक शुद्ध भक्ताला आपण आधी वर्णन बघितलेलं आहे, त्याचप्रमाणे मग बिल्वमंगल ठाकूरांची गोष्ट, श्रीवास ठाकूरांची गोष्ट आपण ऐकली. अशा प्रकारे या भक्तीच्या मार्गावरती मग या भक्तांच्या, मग हा भक्त कशा प्रकारे स्वतःला आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये, मग कुठल्याही प्रकारच्या देहधारी भावनेमध्ये नाही येत, तर त्यांनी स्वतःला मी देह नसून मी शरीर नाही, मी आत्मा आहे, या भावनेमध्ये स्वतःला पूर्णपणे गुंतवलेले, पूर्णपणे आत्मसात केलेला आहे. आणि म्हणून मग अर्जुनाला या अध्यायामध्ये प्रश्नांनीच सुरुवात होतीये परत, की हे ज्ञान काय आहे, मग हे ज्ञान कशाबद्दल ज्ञान घ्यायचंय, मग ही प्रकृती काय आहे, तर प्रकृती म्हणजे भौतिक निसर्ग आहे. पहिल्या 2 श्लोकांमध्ये हे आहे. आणि पुरुष म्हणजे प्रकृतीचा सर्व भोक्तारम यज्ञ तपसा, मग हा जो प्रकृतीचा पुरुष आहे तो उपभोग घेणारा. क्षेत्र म्हणजे काय, तर हे शरीर म्हणजे पूर्ण क्षेत्र आहे. क्षेत्रज्ञ हे 2 आहेत, जे या शरीराला म्हणजे या शरीराला जाणणारा आत्मा आणि सर्व शरीरांना, जीवांना जाणणारा तो परमात्मा. ज्ञानम काय घ्यायचंय, तर ज्ञानाचं ध्येय. ज्ञान काय घ्यायचंय, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला. मग या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला कशा प्रकारे समजून घ्यायचंय, आणि सगळ्यात महत्वाचं आणि शेवटी ज्याचं ध्येय काय आहे, जे प्रयोजन आपण आधी बघितलं, संबंध, अभ्युदय, प्रयोजन, हे 10व्या अध्यायामध्ये आपण बघितलं. त्याच या ज्ञानाचं पुढे आपण बघतोय की मग हे ज्ञान म्हणजे जशा प्रकारे 7व्या अध्यायातही अर्जुनाला हे प्रश्न पडलेले, आणि मग कशा या ब्रह्म स्वरूपाला, परब्रह्माचं हे रूप आहे. आणि ब्रह्म हे कुठेतरी जीव, सजीव, ज्यांच्यामध्ये या 84 लक्ष योनींमध्ये ज्यांच्यामध्ये जीव आहे, या सगळ्यांना कुठेतरी कशा प्रकारे मग आत्मा प्रत्येकाच्या, परमात्मा हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. आणि मग या आत्म्याचाच हा आत्मा हा परमात्म्याचाच एक अंश आहे, जो आपल्या हृदयामध्ये निवास करतो. आणि म्हणून ज्ञानम म्हणजे ज्ञानाचं ध्येय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक मिनिट हा, ते थोडं मोठं करते मी. अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्णा, मला प्रकृती म्हणजे स्वभावा भगवंत म्हणाले की हे कुंती पुत्रा, अर्धवटच आले माऊली. नाही, मला प्रकृती, स्वभाव, पुरुष, भोग घेणारा, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, जाणणारा, ज्ञान आणि ध्येय, ते नाही आलंय तुमच्या इथे, नीट आलं नाहीये माऊली. अच्छा, ज्ञान आणि ध्येय जाणून घ्यायचे आहे. आलं. अर्जुन म्हणाला, हे माझे प्रिय कृष्णा, मला प्रकृती म्हणजे स्वभाव, पुरुष म्हणजे भोग घेणारा परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंती पुत्रा, तू या शरीराला क्षेत्र म्हटले आहे. आलं नाही नीट, एवढंच आलं. अच्छा, हा, ठीक आहे. या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. काही हरकत नाही माताजी, कधी कधी थोडस ते नेटवर्कचा इश्यू असतो, त्यामुळे पूर्ण येऊ शकत नाही, हरकत. आणि म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय मग त्याच्या प्रश्नांच्या उत्तर देताना की ही प्रकृती म्हणजे स्वभाव, ही भौतिक प्रकृती आहे. मग पुरुष म्हणजे भगवंत प्रत्यक्ष
भोक्तारम यज्ञ तपसा म्हणजे प्रत्यक्ष भोक्ता आहे, जे प्रत्यक्ष भोग घेणारे आहेत. आणि क्षेत्र काय आहे, तर क्षेत्र म्हणजे हे शरीर म्हणजे पूर्ण क्षेत्र आहे. हे भौतिक शरीर हे पूर्ण क्षेत्र आहे. आणि या भौतिक शरीराला जाणणारे दोन क्षेत्रज्ञ आहेत, जो आत्मा आणि परमात्मा, जो आपल्या हृदयामध्ये स्थित आहे. आणि मग या ज्ञानाला जाणून घेऊन त्याचं ज्ञेय काय आहे, मग ज्ञेय हे परमात्म्याला जाणणं हे आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, हे कुंतीच्या पुत्रा शरीराला क्षेत्र म्हणतात, आणि जो त्याला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात, जे शरीराचे दोन क्षेत्रज्ञ आहे. आता आपण या शरीराला बघतो, मग या शरीरामध्ये आत्मा आणि परमात्मा आहेत, मग ते कशा प्रकारे वेगवेगळ्या अवस्थांमधनं जातात बघा. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत, क्षेत्र क्षेत्रज्ञयो ज्ञानम यत्तज्ज्ञानम मतं मम. हरे कृष्ण माताजी. स्लाइड पूर्ण आलीच नाहीये माऊली. मला वाटतं काहीतरी तुमचा नेटवर्क इश्यू आहे माताजी. नाही, माझं नाही, त्याचे फोटो अर्धा आलाय आणि हे अर्धा आले. नाही, मग ते तुम्ही ऍक्च्युअली वरती करा काहीतरी, किंवा काहीतरी तुमची गडबड होतीये माताजी. हा, आता आलं. हा, तुम्ही वर करा ते. हा. हे भारत, मी सर्व शरीरामधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण, आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग सर्व शरीरांमधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचं तू जाण, हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला. बघा, आता या मनुष्याच्या वेगवेगळ्या अवस्था आहेत, शरीर आणि आत्मा. मग ज्याच्यामध्ये शरीर आणि मन आपण जे म्हणतो, जे आंतरिक मन, मग जी पहिली अवस्था दाखवलेली आहे ती जागरूक अवस्था. मग त्याच्यानंतर अर्धवट कुठेतरी डुलकी घेतो आहे, अशी अवस्था की ज्याच्यामध्ये बघा, मग पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे अवस्थेमध्ये, की मग तो जागा आहे, आणि जागा आहे तर तो जाणतो आहे की कशा प्रकारे काय करतो आहे, काय नाही करत आहे ते. त्यानंतर तो थोडासा हलक्या झोपेमध्ये झोपतो, तेव्हा त्याचं शरीर झोपलेलं असतं, पण परंतु मन हे काय करत असतं, आणि मन म्हणजेच हे आंतरिक मन. आणि परमात्म्याला निश्चितच याची जाणीव असते. एक मिनिट. आणि म्हणून आता शरीर झोपलं आहे, शरीर झोपलं आहे, परंतु आंतरिक मन, मग या मनामध्ये काय चाललंय मात्र अनेक विचार आहे, कारण कुठेतरी जागरूक अवस्था ही अर्धवट. मग इथे पहिल्या स्लाइडमध्ये जसं आपल्याला पहिल्या चित्रात दिसतंय, की मग आत्मा आणि परमात्मा मात्र निश्चितच शरीराला जाणतोय, आणि ते जागे आहेत, दे आर अवेक. आणि मग दुसऱ्या अध्यायामध्ये सुद्धा मन कुठेतरी, आंतरिक मन कुठेतरी जागा आहे, परंतु हा आत्मा आणि परमात्मा मात्र सगळं बघतोय, सगळं निरीक्षण करतो आहे. आणि मग जी शेवटी झोपेची अवस्था असते, की गाढ झोपलं जातं, त्याच्यानंतरची सुद्धा तुरीय अवस्था असते. आणि म्हणूनच याच्यामध्ये जरी शरीर झोपलं आहे, आंतरिक मन झोपलं आहे, तरी पण आत्मा आणि परमात्मा मात्र जागे असतात. आणि अशाच प्रकारे मग या निरनिराळ्या अवस्थातून आपल्याला जाणायचंय, की आत्म आणि परमात्म्याचं संलग्नता, ही संलग्नता किती महत्वाची आहे, आणि आपण या गोष्टीला जाणणं, मग हे ज्ञान करून घेणं किती आवश्यक आहे. आणि म्हणूनच या क्षेत्रज्ञाला जाणणं किती आवश्यक गोष्ट आहे, हे भगवंत सांगतायत. आणि म्हणून मग कशा प्रकारे या, आता काय दिसतंय चित्रामध्ये, चित्रात काय दिसतंय सांगू शकाल? हो, अगदी बरोबर, अगदी बरोबर. अजून कोणी? तळ दिसतंय, मोठं आकाश दिसतंय, बरोबर, कंपाऊंड वॉल आहे आणि शेत आहे आत. बरोबर, बरोबर. आणि ते शेताचं आहे, शेतकरी दिसते तिथे. बरोबर, एक शेतकरी पण आहे, अगदी बरोबर माताजी. वसुधा माताजी, आभाळ दिसतंय, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ दोघे दिसत आहेत. बरोबर, बरोबर. आभाळ दिसतंय, देव आहे, बरोबर. लीनल माताजी, चांगला प्रयत्न आहे. आणि म्हणूनच मग आपल्याला जाणायचंय, की हा क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला जाणणारे, मग ह्या क्षेत्राला, जर हे शरीर क्षेत्र आहे तर त्याचा क्षेत्रज्ञ कोण आहे, जो आत्मा त्याचा क्षेत्रज्ञ आहे. आणि म्हणूनच या शरीराला जाणणारा हा आत्मा,
हा आत्मा त्या शरीराला जाणतोय, त्याच्या स्वतःच्या शरीराला जाणतोय, परंतु जो परमात्मा बसलेला आहे म्हणजे हा सूर्यदेव जो आहे, म्हणून हा शेतकरी आहे, हा फक्त त्याच्या शेतकऱ्याला जाणू शकतो, परंतु पूर्ण जगात, पूर्ण विश्वातील आणि पूर्ण भागातील कुठल्याही प्रकारच्या त्या भागाचं वैशिष्ट्य आणि माहिती ही भगवंताला असेल. आणि म्हणून सूर्यदेवाला की जे काही करतो आहे त्याचं ज्ञान जे आहे ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे ते ज्ञान आणि क्षेत्रज्ञ दोन आहेत की ज्याचा या दोन्ही क्षेत्रज्ञांना हे जाणणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच मग क्षेत्र क्षेत्रज्ञ याच्यातली संलग्नता आपण बघतो आहोत की क्षेत्र कशा प्रकारे सगळं संपूर्ण शरीराला क्षेत्र म्हटलेलं आहे. मग त्या पुढे जाऊन आपण त्याला 24 तत्वांनी कशा प्रकारे बनलेलं आहे ते बघायचं आहे. आणि हा क्षेत्रज्ञ दोन आहेत ज्याच्यामध्ये ते वाट बघता आहेत की कधी हा आत्मा ह्या आत्मपरीक्षणावर जाईल आणि तो आम्हाला बघेल, याची भगवंत वाट बघतायत. आणि असा हा क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. आणि म्हणूनच मग याच्याविषयीचं ज्ञान घेणं म्हणजेच ज्ञानम. याच्याविषयी आपण शेवटी परमात्म्याचं ज्ञान घेतोच आहोत, परंतु या प्रत्येक गुणांचं आणि या क्षेत्र क्षेत्रज्ञांची संलग्नता जाणून की मग हा क्षेत्र फक्त त्याच्या पुरत्या त्या आत्म्याला जाणतो आणि क्षेत्रज्ञ, परंतु आत्मा जरी एकाला जाणवत असेल तरी परमात्मा मात्र सगळ्या शरीरांना जाणू शकतो. जसा सूर्यदेव सगळ्या शेतांना बघू शकतो, सगळ्या शेतांना जाणू शकतो, तशाच प्रकारे हा परमात्मा मात्र अनेक म्हणजे हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. आणि इथेच लक्षात घ्या की हा क्षेत्रज्ञ आहे याचा किती परमात्म्याचा की त्याने याच्या पुढे जाऊन आपल्याला उपद्रष्टा आणि अनुमंता पण बघायचा आहे, ते याच संदर्भामध्ये आहे. आणि म्हणूनच मग अशा या सगळ्या ज्ञानाचं ध्येय म्हणजेच ज्ञानम. आणि हे घेऊन आपल्याला या भौतिक जगाच्या बंधनातून कसं मुक्त व्हायचंय. मग क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाचं हे ज्ञान विविध अंगांनी, मग भगवंत हे ज्ञान प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलातून हे ज्ञान येतंय. आणि हे इतकं इतकं कुठेतरी श्रेष्ठता आहे या ज्ञानाची, कुठल्याही प्रकारचं म्हणजे अनेक वर्णनांच्या पलीकडे असं हे क्षेत्रज्ञाचं ज्ञान आहे. आणि म्हणून मग कशा प्रकारे या क्षेत्रज्ञाला जाणलं जातं भगवंतांनी सांगितलेलं आहे. हरे कृष्ण माताजी, वाचा. हरे मी सांग. कृष्ण. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णन केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामासहित वेदांत सूत्रामध्ये सर्व तथ्यासहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून मग हा क्षेत्र जे शरीर आहे ते त्या त्या आत्म्याला जाणतं, हा आत्मा त्या शरीराला जाणू शकतो, परंतु परमात्मा मात्र सर्व शरीरांना जाणतो. आणि हे भगवंतांनी जे ज्ञान दिलेलं आहे हे कधीही न संपणारं आणि असं हे अविनाशी आणि अतिशय श्रेष्ठ ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे. कारण ते वेदांमध्ये सांगितलंय. मग जे आपण गुरु बघतो आहोत, व्यासमुनी बघतो आहोत, त्यांनी हे पुरेपूरपणे उतरवलेलं आहे ग्रंथामध्ये. आणि म्हणूनच याचं विविध ऋषींनी केलेलं ज्ञान हे विविध ग्रंथांमध्ये वर्णिलेलं आहे. हे ज्ञान सर्व कारण आणि परिणामांसहित वेदांत सूत्रामध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. आणि म्हणूनच या वेदांतामध्ये जी माहिती आहे ती कशा प्रकारे या ज्ञानाचं सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवते आहे. मग या ज्ञानाला घ्यायचंय म्हणजे काय करायचं, ज्ञान घ्यायचंय म्हणजे काय नक्की जाणून घ्यायचंय. मग सगळ्यात खालचा थर ज्या शरीर देहधारी भावनेमध्ये आपण असतो आणि मग आपण म्हणतो ना की अन्नमय, मग ते खाणं आलं की सगळं आलं हो, परंतु हा सगळ्यात खालचा वर्ग आहे की जिथे मग शरीर देहधारी भावनेला चिकटून आहे. आणि म्हणून मग मला कशा प्रकारे माझ्यासाठी हे करायचंय, मी हे बनवलं आहे, मला माझ्यासाठी जेवायचं आहे. आणि कशा प्रकारे मग या अन्नमय कोशामध्ये की मग एक मिनिट हा. मग हा अन्नमय कोश हा सगळ्यात शेवटचा कोश आहे जिथे शरीर हे देहधारी भावनेशी, आत्मा हा देहधारी भावनेशी निगडीत आहे. त्याच्या पुढे जाऊन आपण बघतो जो अन्नमय प्राणमय कोश, मग ज्याच्यामध्ये प्राणांचं म्हणजे ज्या प्राणांचा आयाम आपण बघितला. मग हा प्राणमय कोश नक्की काय सांगतो की मग या प्राणमय कोशापर्यंत की पुढची स्टेप की जसं
तुमच्या आध्यात्मिक मार्गावरती प्रगत होताय, तिथे कुठेतरी तुम्ही तुमच्या मनाला नियंत्रित करू शकता. आणि म्हणूनच हा जो प्राणाचा आयाम करून आणि हा प्राणमय कोश आहे, हा नक्की तेच सांगतो की कशा प्रकारे तुम्ही तुमच्या प्राणांना नियंत्रित करून आणि मग या मनाला, मग आपल्या प्राणांचा आयाम, प्राणायाम जसं आपण बघितलं अष्टांग योगामध्ये, तशा प्रकारे या प्राणायामाने मग हा पुढचा टप्पा साधला जातो. त्याच्या पुढे मग या प्राणायामाचं, मग हे जे ज्ञान घेतलंय हे आचरणात आणलं आणि हे ज्ञानमय मग कुठेतरी त्या मनाला नियंत्रित केलेलं आहे. मग ही कुठेतरी देहधारी भावना आहे, इंद्रियांशी निगडित आहे. प्राणमय कुठेतरी वायूला म्हणजे त्या श्वासाला, देवाणघेवाणीला कुठेतरी कंट्रोल करते. ज्ञानमय, मनोमय काय करते, मन, बुद्धी आणि अहंकार यांना नियंत्रित करते. आणि मग हा विद्या म्हणजे सर्वात शेवटी पण महत्वाचा, की मग जो आत्मा योगमाया आणि मोहमाया या सगळ्याच्या निगडीत येऊ शकतो. परंतु काय करायचंय त्या आत्म्याला, त्याला आध्यात्मिक अन्नाची गरज आहे. आणि मग भगवंताला आपल्याला या आनंदमय अशा कोशामध्ये बघायचं, जे भगवंतांचं धाम आहे आणि जे अत्यंत आनंद आणि मनाला आल्हाद देणार अशा प्रकारे आनंदमय कोश हा सगळ्यात शेवटी जो आत्मिक पातळीवर विचार करतो, मी शरीर नाही आत्मा आहे, आणि हा आत्मा अतिशय सच्चित आनंद, कारण जो शाश्वत असतो, जो कुठेतरी ज्ञानाने परिपूर्ण असतो आणि आनंदमय असतो, असं हे क्षेत्रज्ञ आणि हे कोशांचं, की व्यास मुनींनी याचाच पूर्णपणे वेदांमध्ये जसाच्या तसा उल्लेख केलेला आहे. आणि ते नक्की तुम्ही वाचून बघू शकता. जे जे रेफरन्सेस असतील ते मी तुम्हाला ग्रुपवर टाकेन, नक्की तुम्ही निश्चितच ते वाचायचा प्रयत्न करा. मग हे जे ॲरो दाखवत आहेत ते कुठेतरी ते टप्पे दाखवत आहेत. आणि मग त्या अन्नमय देहधारी भावनेतून आत्मसाक्षात्कारी भावनेकडे कसं वळलं जातंय, याबद्दलही निश्चित आपल्याला पुढे जाणायचं आहे. मग हे कुठली 24 तत्व, मग ज्या क्षेत्राला आपण जाणणार आहोत बघा, ते क्षेत्र कशाचं बनलंय, तर पंचमहाभूत, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिये, मन, 5 इंद्रिय विषय, चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. आणि म्हणून मग या 24 तत्वांना आपल्याला जाणायचं आहे, की कशा प्रकारे या 24 तत्वांचं हे शरीर बनलेलं आहे. मग त्याच्यामध्ये पृथ्वी, अग्नी, जल, वायू आणि आकाश अशी ही पंचतत्व, पंचमहाभूत आहे, की जी मला वाटतं, एक मिनिट, एक सेकंद द्या, मला एक स्लाइड मला वाटतं दिसेल. आणि म्हणून मग शरीर या 24 तत्वांनी कसं बनलेलं आहे, भगवंतांनी सांगितलंय ही पंचमहाभूते, त्यानंतर मिथ्या अहंकार जे आंतरिक मन आहे, मन, बुद्धी आणि खोटा अहंकार. बघा त्या दिवशी माताजी कोणी विचारत होता, मग या सगळ्याची निर्मिती भगवंतांची आहे. आणि मग अव्यक्त जे सर्व रणांगणावर सामील झालेले होते, रणांगणावरती होते, या सगळ्यांचं कुठेतरी परिवर्तन झालेलं आहे. आणि मग त्यांना सुद्धा मोक्ष कशा प्रकारे माहितीये, की या म्हणजे हे याबद्दल इस्कॉनचे जे ज्येष्ठ एक आले होते, त्यांनी सांगितलेलं आहे, की ज्येष्ठ पुजारी, की त्यांनी जेव्हा सांगितलं की कुरुक्षेत्रावरती सुद्धा मग हे बंधनातून मुक्ती मिळणं, बघा कशा प्रकारे प्रत्येक जीवानी तिथे बलिदानासाठी, मग ज्या पांडवांच्या बाजूनी सुद्धा धर्माने लढणारे सुद्धा जे राजे आहेत, त्यांना सुद्धा बलिदान दिलं गेलेलं आहे. म्हणूनच हे त्यक्त अव्यक्त असं हे जे त्रिगुणांचं शरीर आहे, आणि त्रिगुणांचं, एक सेकंड, पंचमहाभूत, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिय, आणि म्हणूनच हे अव्यक्त म्हणजे कुठेतरी या सगळ्यावरती
ही स्लाइड 1 सेकंद द्या, असं थोडस जरा 1 मिनिट द्या मला. ओके, ठीक आहे, हरकत नाही. मग या पंचमहाभूतांनी मिथ्या अहंकार, बुद्धी, जे आंतरिक मन आहे, अव्यक्त. बघा, जसं मी आता ते त्यक्त जीविकेचं उदाहरण दिलं, ते त्यक्त जीविकेचं उदाहरण अव्यक्त म्हणजे कशा प्रकारे तिन्ही त्रैगुणांचा प्रभाव ज्याच्यावरती आहे, परंतु जे अव्यक्त आहे असं हे स्वरूप आहे, की या त्रैगुणांच्या प्रभावाखाली जगणारं असं हे अव्यक्त स्वरूप. 10 इंद्रिय, ज्याच्यापैकी 5 ज्ञानेंद्रिय आहेत आणि 5 कर्मेंद्रिय आहेत, आणि मन बघा, बुद्धी, अहंकार, मन, हे 3, 5 आणि 3 8, 8 आणि 10 18, आणि मग त्याचे इंद्रिय विषय आहेत. बघा, ते इंद्रिय विषय काय आहेत? इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना, धैर्य, आणि मग अव्यक्त, असे सगळे मिळून 18 आणि 5 23, आणि अव्यक्त हे 24. हे सर्व मिळून हे शरीराचं तत्व, आणि हे तत्व बनलेलं आहे. हे हे शारीरिक शरीर म्हणजे हे शरीराला कुठेतरी क्षेत्र म्हटलं, या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र म्हटलेले आहे. आणि म्हणूनच या सगळ्यांना मिळून मग फक्त 5च फक्त जे आपण मी ज्ञानेंद्रिय सांगितली, आणि मग त्याच्या पुढे अनेक इंद्रिय विषय आहेत, अनेक विषय जे आहेत त्याच्यानुसार, आणि मग या क्षेत्राला बनवण्यासाठी हे 24 तत्व कशा प्रकारे आवश्यक असतात. आणि या सगळ्याचं नियंत्रण, ज्या आधीच्या आपण अध्यायाच्या श्लोकात बघितलं, की मग या सगळ्याचा कुठेतरी अन्नमय, प्राणमय, मनोमय, ज्ञानमय आणि विज्ञानमय. मग हे विज्ञानमय म्हणजे त्याचं आचरण, आणि आनंदमय, ज्ञान विज्ञान एकच, की या सगळ्याला आपल्याला या भौतिक बंधनातून मुक्त होण्यासाठी जे ज्ञान घ्यायचंय, आणि मग भगवंताला आपल्याला या अव्यक्त, आणि भगवंताला आपल्याला या बंधनातून मुक्त करण्यासाठी तू कशा प्रकारे या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञानाची संलग्नता जाण, हे ज्ञान आपल्याला घ्यायचंय, की हा क्षेत्र म्हणजे शरीर आहे, आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा आणि परमात्मा आहे. आणि मग या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला जर आणायचं असेल, तर कशा प्रकारे ती व्यक्ती असली पाहिजे, आणि त्या व्यक्तीचे गुण काय असले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. नम्रता, अहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकार रहित जन्म, मृत्यू, जरा, व्याधी इत्यादी मधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादी पासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टीमध्येही समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे, आणि परमसत्याचा तत्वज्ञानात्मक बोध, हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. खूप आणि छान. म्हणून मग भगवंत सांगता आहेत बघा, की या ज्ञानाला घेऊन, मग हे ज्ञान का घ्यायचंय, की ज्या आपण मनोमय, मग ज्या अन्नमय, मनोमय, ज्ञानमय, विज्ञानमय आणि आनंदमय या कोशांना बघितलं, भगवंताला आपल्याला या आनंदमय कोशामध्ये बघायचंय. सच्चित आनंद म्हणजे शाश्वत आणि ज्ञानाने परिपूर्ण आणि कायम स्वरूपी हा आनंद ठेवायचा आहे. आणि म्हणून हे ज्ञान घेणं, की ह्या आत्मा, शरीर आणि आत्मा आणि परमात्मा यांची संलग्नता आपल्याला जाणायची आहे. आणि म्हणूनच मग ह्या आत्म्याला कशा प्रकारे या दुसऱ्या अध्यायापासून जे ज्ञान सुरू झालेलं आहे, की आपण शरीर नाही आत्मा आहोत,
आणि म्हणून मग हे शरीर काय आहे, या शरीराला जाणायचं सुद्धा, या क्षेत्राला सुद्धा जाणणं ही किती महत्वाचं आहे. परंतु या सगळ्या क्षेत्राला जाणून मग या क्षेत्रज्ञाची संलग्नता त्याच्याशी किती आवश्यक आहे आणि कशा प्रकारे देहधारी भावनेमध्ये न जगता आपण स्वतःला आत्मसाक्षात्कारी बनवण्याचा कसा प्रयत्न करायचा आहे, त्यासाठी कुठल्या गुणांची आवश्यकता असते ते भगवंतांनी सांगितलंय. आणि म्हणूनच याला सगळ्याला ज्ञान म्हटलंय. या सगळ्या गोष्टी ज्ञानही आहेत, परंतु याच्या व्यतिरिक्त जे काही आहे ते अज्ञानच आहे. मग ही ज्ञानी व्यक्ती, जसं आपण स्थिताधीर मुनींना बघितलं, त्याच्या की जे या प्रकारे हे आपल्या एका समतोल राखत असतात आणि या इंद्रिय विषयांपासून स्वतःला, ज्या प्रल्हाद महाराजांचं आपण उदाहरण घेतलं, आपले श्रीला प्रभुपाद दिसत आहेत चित्रामध्ये. आणि म्हणूनच या सगळ्यापासून कशा प्रकारे स्वतःला अनासक्त ठेवून भगवंतांच्या आसक्तीमध्ये कशा प्रकारे स्वतःला गुंतवू शकतो. आणि म्हणून आध्यात्मिक गुरुला शरण जाणं, पावित्र्य, स्थैर्य, संयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकारारहित जन्म, मृत्यू, जरा, व्याधी इत्यादीतील दोष जाणणे, त्यानंतर माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा. सामान्य लोकांत ज्या अष्टांग योगात आपण हे सगळं बघितलं बघा, की कशा प्रकारे मग या योगाच्या माध्यमातून भगवंतांशी जोडला जाण्यासाठी कुठल्या गुणांची आवश्यकता आहे. आणि म्हणून आत्मसाक्षात्कारी भावनेचा स्वीकार करणं आणि परम सत्याचा तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे हे मी घोषित करतो. अशा या परम तत्वाला, अशा या परम कारणाला, अशा या पुरुषोत्तमाला कशा प्रकारे आपण ज्ञानाने जाणतो आहोत आणि हे सर्व ज्ञान आहे हे भगवंत सांगतायत. आणि याच्या व्यतिरिक्त जे काही आहे ते अज्ञानच आहे. मग हे सगळे जे गुण आता मी सांगितले बघा, कशा प्रकारे स्वतःला तुम्ही समतोल राखू शकता. कारण मग सन्मान मिळाल्याचं समाधान मिळावं म्हणून चिंताग्रस्त होऊ नये. मग हे गुण बघा, नम्रता, अभिमान, अहिंसा, सहिष्णुता, साधेपणा, आध्यात्मिक गुरूंना स्वीकारणं, स्वच्छता, स्थिरता, आत्मनियंत्रण, इंद्रिय वस्तूंचा त्याग करणं, खोट्या अहंकाराची अनुपस्थिती, वाईटाची धारणा आणि अलिप्तता, पत्नी, मुले, कुटुंब इतक्याच बंधनामध्ये न अडकता कशा प्रकारे स्वतःला अजून अजून तुम्ही समाजाशी कुठे निगडीत करू शकता आणि कशा प्रकारे अगदी चित्त वृत्ती, नित्य का समचित्तत्व, अखंड भक्ती सेवा, ही अनन्य भक्तीची सेवा तुम्ही करू शकता. आणि आत्मसाक्षात्काराचं हे ज्ञान, हे आध्यात्मिक ज्ञान कसं घ्यायचंय, भगवंताला कसं जाणायचंय, मग हे ज्ञेय हे सगळं घेऊन या ज्ञानाचं ध्येय काय गाठायचंय, की ज्ञेय म्हणजे परमात्म्याला जाणायचंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो. जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणाच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे ज्ञेय म्हणजे काय याचं मी तुला आता वर्णन करून सांगू. जे जाणल्याने अमृताचं सेवन केलं जाणार आहे. मग या परमात्म्याला जाणायचंय. ज्या भौतिक आणि आध्यात्मिक फरकाने आपण जाणलेलं आहे बघा, की आपलं शरीर हे भौतिक शरीर आहे आणि आपला शरीर आणि आत्मा हे वेगवेगळे आहेत, परंतु परमात्म्याचं हे दोन्हीही एकच आहे. आणि या परमात्म्याचा या भौतिक प्रकृतीवर कुठलाही प्रभाव, कुठलाही त्या भौतिक प्रकृतीचा आधार भगवंतांवर काहीही प्रभाव नाही. भगवंत सगळ्याची निर्मिती करतायत. क्रिएटर भगवंत आहेत. मी घडवलं गेलेलो आहे. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, परंतु हा परमात्मा सगळ्यापासून अलिप्त आहे, सगळ्याची निर्मिती केलेली आहे, पण भगवंतांवर याचा कुठलाही प्रभाव नाही. ते त्याच्यापासून अलिप्त आहेत. आणि म्हणून माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या, मग असं हे जे जीव ब्रह्म आहे हे भौतिक जगताच्या कार्यकारिणीपेक्षा खूप पटीने पलीकडे आहे. कारण हा अध्यात्म हा भगवंतांनी सांगितलाय या जीवाचा मूळ स्वभाव आहे. आणि म्हणून अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म भौतिक जगताच्या, मग या भौतिक जगतापेक्षा निश्चितच ज्याचा आध्यात्मिक स्वभाव आहे तो निश्चितच याच्या पलीकडे आहे.
उदाहरण सांगू सर्वेंद्रिय का मॅडम? उदाहरण सांगू का माऊली? कसलं हो माताजी? उदाहरण ह्याचं एक छोटं हा बोला ना आपलं माताजी, बोला ना माताजी. म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाच्या संदर्भात आहे. क्षेत्र म्हणजे जमीन आणि बरोबर क्षेत्रज्ञ म्हणजे जमीनदार. बरोबर पण जमीन म्हणजे जमीनदार नाही, जमीनदाराच्या मालकीचं जमीन असते आणि जमीन वेगळी असते आणि जमीनदार वेगळा असतो. बरोबर. तसं शरीर वेगळं आहे आणि आत्मा शरीराचा वेगळा. तो आहे. अगदी पलीकडे बरोबर. आहे तो. जसं शरीराच्या आपण पलीकडे. पलीकडे जातो. अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि म्हणूनच मग जसं शेताचं उदाहरण दिलं, की हा आत्मा परमात्मा दोन्ही बघतायत, परंतु हा आत्मा शरीरापेक्षा वेगळा आहे आणि त्यालाच हा आपल्याला आज पूर्णपणे जाणायचं. हा शरीरात मिसळलेला नाहीये, तो हा वेगळा आहे. ब्रह्म, हे जे ब्रह्म आहे, हा ब्रह्म हा आध्यात्मिक आहे. त्या हा ब्रह्मालाच आपल्याला जाणायचंय. हे ब्रह्म म्हणजे जीव आहे, पण हा जीव आध्यात्मिक आहे. हा. आणि म्हणूनच हे ब्रह्म भौतिक जगताच्या हे पलीकडे आहे, कारण हा भौतिक जगतामध्ये आलाय म्हणून कुठेतरी वेढला गेलेला आहे. नाहीतर तो त्याच्या पलीकडे, तो जर भौतिक जगतात नाहीये, तो त्याचा आध्यात्मिक स्वभाव आहे मूळ. आणि हेच शेताच्या आपल्याला पलीकडे. जाणायचंय. सर्वेंद्रिय गुणाभासां सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभृच्चैव निर्गुणम गुणभोक्तृच. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमात्मा हा सर्व इंद्रियाचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवनाचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणाच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा, ज्या परमात्म्याला आपण आधीही जाणलेलं आहे, माझ्या परमात्म्याला आपण आध्यात्मिक स्वरूपामध्ये, की कशा प्रकारे आपण आणि परमात्म्यामध्ये, मग हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे, पण परमात्मा हा परमात्मा आहे. परमात्मा हा पुरुषोत्तम आणि म्हणूनच सगळ्या इंद्रियांचं उगमस्थान आहे असून सुद्धा तो इंद्रिय रहित आहे. तो सगळ्या जीवांचा पालन करता आहे, तरीही तो त्यापासून अलिप्त आहे. भौतिक प्रकृतीला निर्मिती केली आहे, आध्यात्मिक जगताची निर्मिती केली आहे, पण त्यापासून, त्या भौतिक प्रकृतीपासून तो अलिप्त आहे, कारण त्याने कुठेतरी इच्छा करण्याची एक स्वातंत्र्य दिलेलं आहे त्या जीवाला. आणि म्हणूनच हा जीव, हा ब्रह्म या इच्छेमुळे बघा कशा प्रकारे या कर्माच्या सगळ्या गुंतागुंतीत अडकतोय, हेच आपल्याला जाणायचंय. आणि म्हणून तो सर्व भगवंतांच्या विषयी सांगितलंय, की तो सर्व जीवांचं पालन करता असला तरी तो अनासक्तच आहे. त्याला भौतिक जगतावर, जसं आपण म्हटलं की जन्म कर्मच्या मे दिव्य, मग या जन्माचं आणि कर्माचं काय केलं नाहीये कर्म भगवंतांनी. सगळ्या प्रकारची ज्या नंदांच्या गायी राखल्या आहेत, कशा प्रकारे अर्जुनाचं सारथ्य केलंय, पण या सगळ्या, मग या भौतिक जगताच्या कुठल्याही कर्मांची, मग सगळ्याची निर्मिती केलेली आहे, पण त्याचा कुठलाही भगवंतांवर अडकले नाहीयेत. भगवंत त्याच्यापासून अनासक्तच आहे. तो कुठल्याही प्रकारची आसक्ती नाहीये भगवंतांना, कुठल्याही प्रकारची अपेक्षाही नाहीये. कुठल्याही निष्काम पद्धतीने केलेलं कर्म आहे ते भगवंतांचं. आणि म्हणून तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे असला तरीही त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामी आहे. आणि म्हणूनच पालन करता असले तरी ते भौतिक जगताचे पालन करते आहे. त्या प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचा स्वामी देखील आहे. मग या मोहमायेला जे भगवंतांनीच बनवलेलं आहे. आणि म्हणूनच मग या सगळ्याच्या पलीकडे जी पराशक्ती आपण जाणली, त्याचं हे स्वामी भगवंत आहे. बहिरंतश्च भूतानां अचरं चरमेव च सूक्ष्मत्वात् तदविज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स्लाइड आलीच हा नाही. हा हा. हरे कृष्ण. परम सत्य हे सर्व चराचर आणि प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. हे सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
किती सुंदर वर्णन केलेलं आहे. हा खूप छान. परम असत्य हे सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात हृदयामध्ये परमात्मा वसलेला आहे. परंतु बघा, या परीक्षित महाराजांचं हे उदाहरण आहे की ज्यांना ब्रह्मास्त्रापासून धोका होता, उत्तरा मातेनी भगवंताकडे प्रार्थना केली की माझ्या गर्भाला, माझ्या पोटातल्या गर्भाला कुठेतरी ज्या अश्वत्थामाकडून ती कुठेतरी भीती होती आणि त्या ब्रह्मास्त्रापासून मला, माझ्या लेकाला, माझ्या पुत्राला तुम्ही वाचवा, ही भगवंताला प्रार्थना केलेली होती. आणि जे भगवंत परीक्षित महाराजांच्या हृदयामध्ये बसलेले होते, त्याच परीक्षित महाराजांच्या हृदयात बसलेल्या परमात्म्याने, भगवंताने त्यांची बाहेर येऊन, म्हणजे ते आतही आहेत अंतरी आणि ते बाहेरही आहेत, की भगवंतांनी त्या ब्रह्मास्त्रापासून त्यांचं रक्षण केलेलं आहे. ते अत्यंत सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या, की जो आत्मा आपण म्हटलं की एकाच 10,000 हा केसाच्या टोकाच्या एकाच, आणि त्याच्याच पलीकडे मग इथे परमात्मा बसलेला आहे. मग हे इतकं सूक्ष्म बघायला आहे की ते आपल्या ग्रहण शक्तीच्या खूप पलीकडे आहे आणि ते अत्यंत दूर जरी असलं तरी ते आपल्या तितकंच निकटही आहे, कारण ते आपल्या हृदयामध्ये वसलेले आहे. आणि म्हणूनच त्या हृदयामध्ये वसलेल्या परमात्म्याने त्या गर्भातील परीक्षित महाराजांचं रक्षण केलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इथे नाही स्लाइड आज, अजून नाही आली? नाही ना. हा. हा. सर्व सर्व प्रकाशमान वस्तूमधील प्रकाशाचे उगम तो आहे, तो आहे, तोच हा. ज्ञेय आहे. एवढंच येते. अच्छा, तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे, अव्यक्त आहे, तो ज्ञान आहे, तोच ज्ञेय आहे, तोच ज्ञानाचं ध्येय आहे आणि तो सर्वांच्या हृदयामध्ये स्थित आहे. असा हा अच्छा. भगवंत, असे हे कृष्ण, हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये, म्हणजे कृष्णच ज्ञान आहेत, कृष्णच ज्ञेय आहेत, ज्ञानाचं ध्येय हे कृष्णच आहेत. आणि असे हे कृष्ण सूर्याप्रमाणे आहेत, याच्यापासून तुम्ही नाही पळू जाऊ शकत. आणि म्हणूनच जसं आपण सूर्यप्रकाशापासून कुठेही नाही जाऊ शकत, तसं कृष्णापासून नाही. कृष्ण तिथे आहेत. आणि म्हणूनच आपण ती म्हणतो, जी कृष्ण भावना, हेच जाणायचंय त्या आत्मा आणि परमात्म्याला. खूप सुंदर अशी पुढे स्लाइड आपल्याला येणार आहे. आणि म्हणूनच हा परमात्मा बघतो आहे आणि ह्या कृष्णापासून कुठेही म्हणजे त्या स्तोतापासून कुठेही सुटका नाही. कृष्ण बघतोय, सगळं तिथेच आहे, सगळ्याचं निरीक्षण करतो आहे, पण आपली बुद्धी, आपण तितक्या स्वरूपामध्ये जाणू शकतोय का, म्हणून हे सुंदर असं वर्णन केलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आली स्लाइड? हा. अशा प्रकारे, हरे कृष्ण माताजी. हरे अशा प्रकारे क्रियाकलापांचे क्षेत्र, शरीर, ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण. आज स्लाइड नीट का येत नाहीत माऊली? ते कदाचित तुमचा नेटवर्क इश्यू आहे माताजी काहीतरी. नाही, माझं नेटवर्क चांगलं आहे. नाही, कदाचित थोडंफार कुठेतरी होत असेल ना, म्हणून तसं होतं माताजी, बाकी काही कारण नाही. बरं. ठीक आहे, हरकत नाही माताजी, जसं येईल तसं वाचा. अशा या परमात्म्याचा स्त्रोत म्हणजे कृष्णापासून, जसं आपण म्हटलं की कृष्ण हे भगवंत परमात्मा हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. आणि ह्या परमात्मा म्हणजे परब्रह्म, आणि जे ब्रह्म म्हणजे परमात्म्याचं जे सगळे चैतन्य आहे, आणि त्यांच्यापासूनच, या तेजापासून सर्व भौतिक जगतातील ज्या विश्वरूपाला आपण बघितलं की अवकाशामध्ये 1000 सूर्य उगवले तर तितकं त्यांचं तेज आहे. अशा या भगवंतांच्या तेजापासूनच सूर्यचंद्रांचा प्रकाश आहे. अशा या स्त्रोतामध्येच भगवंत आहेत. आणि म्हणूनच या भगवंतांना जाणायचं आहे. ते कशा प्रकारे, तर कठोपनिषदामधली ही खूप सुंदर आकृती आहे की जिथे शरीर म्हणजे हे झाड आहे, या झाडरूपी शरीरावरती 2 पक्षी बसलेले आहेत. आणि हे 2 पक्षी म्हणजे एक आत्मा आहे आणि हा परमात्मा आहे. आणि मग केवळ भक्तच पूर्णपणे जाणू शकतात की अशा प्रकारे हा आत्मा मग स्वतःच्याच दुनियेमध्ये गुंतलेला आहे, स्वतःच्याच सर्व उपभोगण्यामध्ये गुंतलेला आहे. मग हा परमात्मा बघतो आहे, त्याच्याकडे लक्षच नाहीये हो त्याचं. हा आत्मा आणि परमात्मा हा तिथेच आहे, परंतु परमात्म्याचा कुठल्याही प्रकारे
काय म्हणतात ना त्याला, फोर्स नाहीये, कुठलीही सक्ती नाहीये. आणि म्हणूनच त्या सक्ती नसल्यामुळेच कशा प्रकारे त्या इच्छांमुळे आणि जी सूट दिली गेलेली आहे त्याच्यामुळे भौतिक जीव कशा प्रकारे या 84 लक्ष योनीतून प्रवास करत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आली का स्लाइड? चित्र तर आलेले हा, मग नाही, काहीतरी चालत नाही. नेटवर्कच इश्यू आहे. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्हीही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे की या त्रिगुणांचा प्रभाव, मग या त्रिगुणांच्या सगळ्या सत्व, रज आणि तम आणि ज्या इच्छांमुळे मग ज्या वासना आहेत, जसं आपण आधीच्या अध्यायामध्ये बघितलं, भरत महाराजांच्या मृत्यूसमयी त्यांच्या मनात जे काही होतं त्याचाच कुठेतरी त्यांना जन्म लाभलेला आहे. आणि म्हणून मग कर्माची फळं, मग या जीवांना जी काही इच्छेचं आणि जे स्वातंत्र्य दिलेलं आहे त्याच्यामुळे स्वतःच्याच कर्मांची फळं भोगण्यासाठी मग त्यांना पुढच्या जन्मामध्ये प्रवेश घ्यायला लागतो. आणि ती त्यापासूनच उत्पन्न होतात. बघा किती सुंदर प्रकारे इथे तात्पर्यातही सांगितलेलं आहे. एक मिनिट. हा, तेच की जे तात्पर्यामध्ये प्रभुपादांनी, मग मी तुम्हाला त्याचं नक्की वाचून दाखवीन. मी शेवटचा श्लोक पण तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्याचप्रमाणे हेही खूप सुंदर तात्पर्य दिलेलं आहे. प्रभुपादांचा अध्याय हा वाचा. खूप कठीण नाहीये हा अध्याय, फक्त असा समजायला वाटतोय. प्रकृती. हो, हरे कृष्ण. हरे भौतिक कृष्ण. प्रकृती आणि जीव हे दोन्हीही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच या अध्यायातील ज्ञानाने मनुष्याचं शरीर म्हणजे क्षेत्र आणि त्याचा ज्ञाता म्हणजे क्षेत्रज्ञ आत्मा आणि परमात्मा यांना जाणू शकतो. ज्ञानाने या शरीर आणि आत्मा परमात्म्याला जाणायचंय. शरीर हे कार्यक्षेत्र आहे आणि भौतिक प्रकृतीपासून बनलेले आहे. ज्या आधी मी सांगितलं की बीज देणारे पिता हे भगवंत आहे, परंतु भौतिक प्रकृती ही माता आहे आणि तीच या जीवांची उत्पत्ती करते आहे. आणि म्हणूनच या देहाच्या कार्यांचा उपभोग घेणारा जीव म्हणजे पुरुष होय. तो आणि परमात्मा असे दोन क्षेत्रज्ञ असतात. जीव आणि परमात्मा या भगवंतांच्या दोन भिन्न अभिव्यक्ती आहे. जीव म्हणजे भगवंतांचं शक्ती तत्व आहे, तर परमात्मा त्यांचाच स्वांश आहे. आणि म्हणूनच हे परब्रह्माचंच हे ब्रह्मरूप आहे. म्हणून तर हे ज्ञान आपण जाणू शकतोय. म्हणून तर भगवद्गीतेचं ज्ञान आपल्याला भगवंतांनी दिलंय. कारण आपण भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो. कारण आपण भगवंतांसारखेच आहोत. क्वालिटेटिव्हली गुणांनी आपण भगवंतांसारखेच आहोत. आणि म्हणूनच या भौतिक प्रकृतीपासून मात्र हे विकार उत्पन्न झालेत. ज्या वेळेला भौतिक प्रकृतीमध्ये हा आत्मा आणि ब्रह्म येत आहे, तेव्हा या सगळ्या इच्छा उत्पन्न होतात आणि मग या कर्माची फळं भोगण्यासाठी त्या सगळ्या भौतिक चक्रामधूनच जावं लागतं. आणि म्हणून मग त्या, जसं प्रभुपादांनी एकदा सांगितलं, बीचवरून जात असताना काही लोक तिथे सर्फिंग करत होते, म्हणजे माशाला पकडायचा प्रयत्न करत होते. तेव्हा प्रभुपाद म्हणाले, हे सर्फिंग त्यांना सफरिंग करणार आहे बघा, कारण कर्म करायचंय, कर्माची फळं आहेत, त्याला कर्माच्या फळांना मग त्या कर्माचा उपभोग घ्यायचा आहे. ते फिशिंग करताना आनंद येतोय, मग त्या कर्माची फळं सुद्धा भोगा. आणि मग ती कर्माची फळं म्हणजेच तुम्हाला पुढचा जन्म हा माशाचा ठरलेला आहे. आणि म्हणून त्या कर्माच्या फळातूनच तुम्ही तुमचा पुढचा जन्म निश्चित करता. हे जाणून घ्या. एक मिनिट. सॉरी. कार्यकारण कर्तृत्वे हेतु प्रकृतिरुच्यते पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. दिसतंय माताजी? हरे कृष्ण. हो, हरे कृष्ण. प्रकृती ही सर्व भौतिक कारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. तर जीव या संसारातील विविध सुखदुःखाच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना, मग जे काही भौतिक जगतामध्ये घडतं आहे त्या क्रियाकलापांना, परंतु जीव
मग या भौतिक प्रकृतीतला जीव या सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत, कारण मग त्या कर्माची फळं तो भोगतोय. जे काही कर्म करतो आहे ते कर्म कसं करायचंय, मग ते कर्म तेच तर ज्ञान घ्यायचंय आपल्याला. मग त्या आध्यात्मिक स्वभावाला कुठेतरी त्या अध्यात्माकडे जायचं आहे का कुठेतरी त्या भौतिक जगातच अडकून राहायचं आहे, हे त्या जीवाने जाणायचंय. आणि म्हणूनच मग ती भौतिक ज्या मार्जिनल एनर्जीवरती आपण आहोत, मग त्या आध्यात्मिक स्वभावाकडे वळायचंय का भौतिक प्रकृतीमध्ये. आणि त्या काम क्रोध लोभ, माझ्या 14व्या अध्यायात आपण उद्याच्या अजून सखोलपणे काम क्रोध लोभाला जाणणार आहोत. सॉरी, सत्व रज तम, माझ्याकडनं चुकून आलं, की या सत्व रज आणि तम या त्रिगुणांचा प्रभाव कशा प्रकारे या जीवावरती आहे. आणि म्हणूनच या सुखदुःखांच्या उपभोगास तो जीव कशा प्रकारे कारणीभूत आहे, असे हे आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच पुरुष प्रकृतीस्थो हि भुंक्ते प्रकृतीजान गुणान कारणं गुणसंगोस्य सत्सद्यो निज जन्मसु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृती संग यामुळे प्रकृतीशी संग केल्यामुळे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनीमध्ये बरे वाईट जन्म प्राप्त होतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आणि म्हणूनच हा जीवात्मा बघा, हा आत्मा जेव्हा या भौतिक प्रकृतीच्या त्रिगुणांच्या भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करत असतो. मग या प्रपंचामध्ये या प्रकृतीमध्ये ज्या अधिभूताला आपण बघितलं की ही प्रकृती भौतिक प्रकृतीमध्ये या सत्व रजतम याच्या प्रभावाखाली जेव्हा हा आत्मा येतो, तेव्हा तो त्या प्रकृतीशी संग करून मग या 84 लक्ष योनीतून त्याचा जन्म होत असतो. आणि म्हणून मग त्याचा प्रवास या योनीतून जातो. जेव्हा हे जाणलं जातं की आपल्याला या सत्व रजतम आणि आत्मा आहे या कुठेतरी भौतिक जगतामध्ये बांधला जातोय, हे जेव्हा कळतं, हे ज्ञान जेव्हा मिळतंय आपल्याला हे या अध्यायामधून, कारण जिथे आपण कुठेतरी क्षेत्रज्ञाला जाणतोय, त्या परमात्म्याला जेव्हा जाणण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हाच आपल्याला या भौतिक बंधनातून मुक्ती मिळेल. उपद्रष्टानुमंता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमाप्नेति चाप्युक्तो देहेस्मिन् पुरुषः परः. हरे कृष्ण माताजी. दिसत नाहीये का? मी वाचते. तरीही या शरीरात आणखी एक आहे, तो दिव्य भोक्ता, जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, तो देखरेख करणारा, परवानगी देणारा मूळ अस्तित्वात आहे आणि म्हणूनच तो परमात्मा आहे. मग या आत्म्याबरोबर ज्या कठोपनिषदाच्या आकृतीमध्ये आपण बघितलं की परमात्म्याचा हे जो निवास या आत्म्याबरोबर आहे, जो उपद्रष्टा आणि अनुमंता, की त्याच्या परवानगी शिवाय काहीही होत नाही. पुढचे घटक आपल्याला बघायचे कर्माचे. मग कर्म केलं जात आहे, ह्या भौतिक प्रकृतीमध्ये जीव कर्म करतोय, पण ते कुणाच्या अनुमतीने केलं जात आहे. आणि म्हणूनच हा अनुमती देणारा परमात्मा आहे, हा परमेश्वर आहे, हा भगवंत पुरुषोत्तम आहे, जो देखरेख करणारा, ज्याच्या आश्रयाखाली आहोत आणि जो परवानगी देणारा सुद्धा आहे, असा हा परमात्मा आहे. हरे कृष्ण माताजी. ठीक आहे, माताजींना बहुतेक दिसत नाहीये. जो भौतिक प्रकृती जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधी जो तत्व जाणतो बघा, मग ज्या भौतिक क्रियाकलापांमध्ये हा जीव अडकून राहिलेला आहे आणि याच्यामध्ये तो कुठेतरी बंधनांमध्ये अडकतो आहे. सत्व रज आणि तम गुणांच्या प्रभावाखाली तो जगतो आहे. या विकारांना जेव्हा तो जाणतो, तेव्हा निश्चितच तो पुन्हा त्या बंधनामध्ये अडकत नाही, मग त्या कर्मांमध्ये अडकत नाही, त्या भौतिक जगताच्या क्रियाकलापांमध्ये अडकत नाही. आणि म्हणूनच त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा पुनर्जन्म होत नाही, कारण मग तो जरी आत्ता त्या जगताशी निगडित आहे, परंतु जेव्हा हे ज्ञान त्याला मिळतं, ज्या परीक्षित महाराजांना आपण बघतोय, शुकदेव गोस्वामींकडून त्यांनी भगवंताचं सगळी स्तुती ऐकलेली आहे भागवतामधून, आणि कशा प्रकारे मग भगवंत म्हणतायत की अशा प्रकारे मग असा शुद्ध भक्त हा भगवंताच्या धामानात जातो, त्यांना पुन्हा फिरून या मृत्यू लोकामध्ये जन्म घ्यावा लागत नाही.
काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, तर काहींना निष्काम कर्माद्वारे परमात्म्याचा साक्षात्कार होतो. मग जसं आपण बघितलं की निरनिराळ्या धर्म जे आपण बघितले, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, आणि कशा प्रकारे ते निरनिराळ्या, मग ते प्रत्येकाच्या कर्माने, विहित कर्माने भगवंतांना प्राप्त करू शकतात. आणि मग ते करण्यासाठी जसे आपण आधीचे मार्ग बघितले की ध्यानापेक्षा या भक्तीच्या सेवा, की ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ, ध्यानापेक्षा निष्काम कर्म श्रेष्ठ. आणि म्हणूनच अशा या ध्यानाद्वारे, ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे किंवा निष्काम कर्माद्वारे या परमात्म्याचा साक्षात्कार होतो. आणि मगच आपण या परमात्म्याला जाणू शकतो. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरीही ते इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्याकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूच्या मार्गही ओलांडतात. कपिल मुनींनी आपल्या मातेला हे ज्ञान दिलेलं आहे. आणि असं हे जे ज्ञान आहे, हे कशा प्रकारे तुम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचवू शकता. मग आपण बघतो आहोत या इस्कॉनच्या असोसिएशन मध्ये आपण आहोत. मग काही वेळेला असेच जेव्हा आपण की चला मी सत्संगाला जातोय, तुम्हाला ऐकायचं आहे का, म्हणून आपण काही जणांना बरोबर आपल्या घेऊन जातो. मग त्यांनाही आपल्या बरोबर स्वेच्छेने नसलं तरी त्यांना आपण त्याचं महत्व पटवून घेऊन जातो. जसे काही मित्र हो की मला पिक्चरला येतोस का रे, मी पिक्चरला चाललो तर लगेच चालले. त्याचप्रमाणे मग ही संगती आहे. आणि म्हणूनच मग जेव्हा भक्तांच्या संगतीमध्ये आलं जातं, तेव्हा या आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसलं तरीही परमपुरुषाची, मग जेव्हा त्या सत्संगातून भगवंतांचा महिमा जाणला जाईल, त्या परमात्म्याला जाणलं जाईल, तेव्हा ते बरोबर आलेले, मग ज्यांना बरोबर घेऊन गेलेले आहेत, ते लोकही भगवंतांची पूजा करू शकतात. की कशा प्रकारे असोसिएशन हा साधू संघ त्या आध्यात्मिक मार्गावरती प्रगती करू शकतो. आणि मगच त्या पुन्हा मृत्यू लोकामध्ये जन्म मिळणार नाही. आणि त्याचा मार्गही ते ओलांडतात. हे भरतर्षभा, चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस, ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होतंय. बघा की ज्या आत्मा आणि शरीर आणि जो परमात्मा ज्याची अनुमती मिळते आहे, मग या क्षेत्र जे काही करतो आहे ते या शरीराचं नसून मग कशा प्रकारे क्षेत्र आणि क्षेत्र यांच्या संयोगापासून हे बनलेलं आहे. कारण हा आत्मा आणि परमात्मा, मग ज्या चार गोष्टींमध्ये आपण जाणलं की जागेपणी सुद्धा आत्मा परमात्मा बघतोय, मग थोड्याशा निद्रा अवस्थेमध्ये सुद्धा जरी मन कुठेतरी जागा असलं तरी मग आत्मा परमात्मा मात्र सतत ऑब्झर्व सतत निरीक्षण करतायत. अशा या तुर्या अवस्थेमध्ये सुद्धा तेच असतं. आणि म्हणूनच या आत्म्याची संलग्नता, शरीर आणि आत्मा यांची जी संलग्नता आहे, त्यापासूनच मग शरीर समोर ठेवून बघा या ह्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की मग शरीराला समोर धरून की तो आत्म्याने ड्राईव्ह नाही केलं तर मग कशा प्रकारे ते शरीर चालणार आहे. आणि हे जे काही शोध लावले जातात, हे सगळे शरीर आणि आत्म्याच्या संलग्नतेने केलं जातं. आणि म्हणून केवळ या संयोगामुळे ते निर्माण होते. समं सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यस्त्व विनश्यन्तं यः पश्यति स पश्यति. जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. जसं आपण पंडितः समदर्शिनःच्या वेळेला पण हीच स्लाइड आपण बघितलेली की प्रत्येक जीवामध्ये तो परमात्म्याला बघतो आणि मग जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा, मग या आत्म्याला कोणीही चिरलं जाऊ शकत नाही, कापलं जाऊ शकत नाही, ओलं केलं जाऊ शकत नाही, वाळवलं जाऊ शकत नाही. त्याच प्रकारे हा परमात्म्याचा अंश आहे आणि म्हणूनच आत्मा आणि परमात्म्याचे हे गुण आहेत. अशा या यथार्थ रूपाने अशी बुद्धिमान व्यक्ती त्या गोष्टीकडे बघते. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. त्याप्रमाणे तो परमगतीला लाभतो. म्हणून मग त्याच्या हृदयामध्ये परमात्मा आहे आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा वसलेला आहे. या जाणीवेने जेव्हा ती व्यक्ती वागत असते आणि जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने
उपस्थित असल्याचे बघते तेव्हा निश्चितच पुन्हा ते त्या भौतिक बंधनात अडकत नाही. मग बघा, हीच आकृती मला दाखवायची होती की भौतिक प्रकृतीने निर्माण केलेल्या शरीराद्वारे, मग हे शरीर पंचमहाभूतांचं बनलेलं आहे हो, परंतु स्वतः मी काही करत नाहीये. मग हा आत्मा आणि परमात्माची अनुमती, हा आत्मा ड्रायव्हर आहे हो, नाही तर हे शरीर डेड बॉडी आहे, शरीर नाहीये. तो आत्मा जेव्हा शरीरातनं निघून जातो तेव्हा शरीराचं बॉडी मग एका क्षणापूर्वी ज्याचं नाव घेत असतो त्या क्षणानंतर जेव्हा त्यांनी जे शरीर त्यागलेलं असतं तेव्हा त्याला बॉडी म्हटलं जातं. आणि म्हणूनच मग त्या शरीरातला प्राणच निघून गेलाय, शरीरातला आत्माच निघून गेलेला आहे. परंतु म्हणूनच या शरीराद्वारे ज्या क्रिया केल्या जातात त्या तशा नसून या आत्मा आणि परमात्म्याच्या संलग्नतेने केल्या जातात. आपण प्रत्यक्ष काही करत नाही हे जेव्हा तो जाणतो तेव्हाच तो पुन्हा भौतिक बंधनांमध्ये अडकत नाही. आकाश त्यांच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. ज्याप्रमाणे अवकाशाचं उदाहरण दिलेलं आहे, किंवा अवकाशामध्ये सूर्य आहेत, चंद्र आहेत आणि अशा प्रकारे निरनिराळ्या गोष्टींमध्ये आकाश स्वतःला मिसळत नाही, ते थेट पर्यंत वेगळं राहतं. त्याचप्रमाणे हा शरीरापासून आत्मा हा वेगवेगळा आहे. या शरीरामध्ये जरी परमात्मा हा आत्मा वसलेला आहे, तरीही तो आपल्या शरीरामध्ये, मग त्या अवयवांमध्ये, रक्तामध्ये आणि कुठल्याही गोष्टीमध्ये मिसळत नाही. तर तो शरीरापासून हा वेगळाच असतो. आणि म्हणूनच ब्रह्मसृष्टीत स्थित असलेला आत्मा शरीरामध्ये वसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही. हे भारता, जसा सूर्य एकटाच या विश्वाला प्रकाशित करतो त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव मग हा आत्मा सर्व शरीराला चैतन्यमय करतो आणि सर्व शरीरामध्ये प्रकाशमान करतो. असा हा एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. हे जे कोणी जाणता आहेत, हे ज्ञानाच्या चक्षुने ज्यांनी जाणलेलं आहे, हे जे ज्ञानाच्या क्षेत्राने चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात, ते परम ध्येयापर्यंत पोहोचतात. अशा प्रकारे जीवनाच्या चक्षुने, कशा प्रकारे ज्ञानाच्या चक्षुने मग ह्याचं ज्ञान घेऊन, जसं आपण आधी एखादी गाडी आणि एखादी जर रिपेअर करणारी गाडी असेल आणि त्या मालकाने प्रयत्न केला परंतु तोच जी गॅरेजमध्ये घालून गेला तर त्या मालकाला जमत नाही, परंतु ते ज्ञानाचे चक्षु असलेल्या त्याच्या कामगाराला मात्र ती गोष्ट नक्कीच समजू शकते. आणि म्हणूनच या ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची, मग कशा प्रकारे या बंधनातून ते मुक्त होऊ शकतात, क्षेत्र क्षेत्रज्ञातला फरक ते जाणू शकतात. इति त्रयोदशोऽध्याय समाप्तः. मी शेअरिंग थांबवते. थोडंसं कळायला कठीण आहे, परंतु मला असं वाटतं वाचलं तात्पर्य की नक्की कळेल.